अंधकार दूर करून आसमंत उजळणाऱ्या तेजाचे ऋण व्यक्त करण्याचा हा उत्सव म्हणजेच दीपोत्सव। अश्विन शुद्ध द्वादशी म्हणजेच वसुबारसेपासून या दिवसाची सुरुवात होते आणि कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजेच भाऊबीजेला या सणाची सांगता होते। तर पाहूयात या सणाविषयीचा एक स्पेशल रिपोर्ट। पहिला दिवस दूध देणाऱ्या, शेतीसाठी बैल देणाऱ्या, स्वतःच्या पोटात 33 कोटी देवतांना सामावून घेणाऱ्या गोमातेचे ऋण व्यक्त करण्याचा दिवस। दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीला आरोग्यपूर्ण जीवनासाठी धन्वंतरीची प्रार्थना करण्याचा दिवस। तिसरा दिवस नरकाच्या भयापासून मुक्तीसाठी सन्मार्गाने जीवन जगण्याच्या संकल्पाचा म्हणजेच नरक चतुर्थीचा दिवस। चौथा दिवस लक्ष्मीच्या रूपाने धनसंपदेच्या पूजनाचा म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा दिवस। पाचवा दिवस नव्या व्यापारी मुहूर्तांचा, दिवाळी पाडव्याचा म्हणजेच नव्या वर्षाच्या स्वागताचा म्हणजेच बलप्रतिपदेचा, आणि सहावा दिवस भाऊबीजेचा, बहीण भावांमधील नाते दृढ करण्याचा। हे सहा दिवस मानवी जीवनाशी घट्ट जोडणारे आहेत। आपलं आयुष्य सुखा समाधानाचं समृद्धीचं व्हावं, मनामनामध्ये चैतन्याचा दीप तेवत राहावा, यासाठी साजरा होणारा हा दीपोत्सव। दिवाळीच्या सणासाठी घरापुढे सडा संमार्जन करून रांगोळी काढली जाते आणि केंद्रस्थानी दिवा लावला जातो। एकीकडे करंजा, लाडू, चकली, शंकरपाळ्या या पदार्थांचा खमंग असतो, तर दुसरीकडे फटाक्याची आतिषबाजी, दारातले तऱ्हे तऱ्हेचे कंदील आणि इलेक्ट्रिक दिव्यांची रोषणाई या सणाची रंग द्विगुणित करतात। शिर्डीच्या साईनाथांनी लहानग्यांसंगे मशिदीत दिवाळी साजरी केली। वाण्याने तेल दिलं नाही म्हणून हिरमुसलेल्या बालकांसाठी साईंनी पाण्याने दिवे पेटवले आणि काळोखावर मात करत उजेडाच्या दिशेने प्रवास करण्याची प्रेरणा दिली। अमावस्येच्या अंधारातून प्रतिपदेच्या प्रकाशात जाणाऱ्या या दीपोत्सवाच्या झुमॉन न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा।